ही घ्या पिशवी घ्या। हा बघा, हा काळा दोरा असतो ना, तो नेहमी काढत जा। ऊन आहे बाहेर आणि कुणाच्या बाबा नको म्हणतात की खूप त्रास होईल तुला, पण ठेवू शकतो, पण थोडंसं मला ग्रेव्ही जास्त वाटते त्याच्यामुळे जरा सुकू दे। हॉटेलची डिश पण फेल आहे आजच्या डिशला माझ्या। अरे बाय घेतलं आपल्याला पण लावावं लागेल ना। चाय बाहेर आणि पण थंड होऊन जाईल। चाय जरा गरम पोटात दिली बरं वाटतं। आज कावळ्यांचा आवाज येतोय ना। कावळे आज आले। आज कुणाल ना घरी आहे, तो फुलं काढतोय देवासाठी आणि कुणालचे बाबा चालले आहेत बाजारामध्ये। ही घ्या पिशवी घ्या। मला पण जायचं होतं पण नको, गुरं त्रास देतात ना त्याच्यामुळे नाही जाते। एका माणसाला ऐकत नाहीत गुरं। काय नाही समजलं तर फोन कर मग। हां ओके। अजून काय? अजून काय नाही। आड बंद करा, जावा, चला बाय, येतो मी नंतर। लवकर ये। लवकर नाही, लवकर ये, लवकर। 1 वाजता। चला, त्यांना आता 1 तास जाईल यायला। गुरांची दहशत बघा किती दहशत आहे, घराच्या बाहेर पडणं पण मुश्किल झालेलं आहे। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। तर कुणालचे बाबा बाजारातून येईपर्यंत फटाफट सगळं तयारी करून ठेवायचे। आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, आज की नाही मी 2 नवीन रोपं लावलेत। म्हणजे आहेत ना आपल्याला रोपं, त्यातलीच काढून इथे लावलेली आहेत, जरा वेगळ्या ठिकाणी लावली। ती व्यवस्थित तयार झाली ना का तुम्हाला मी दाखवीनच। आणि जरासा फेरफटका मारते। सकाळी पण भरपूर असं मी आपल्या गार्डनचं काम केलेलं आहे, पण आज काही शूटिंग नाही केलं। म्हटलं आज करूया असं व्यवस्थित। आज ना तुमच्याशी एक छानशी रेसिपी शेअर करायचा विचार आहे। आता बघू कुणालचे बाबा काय आणतात बाजारातनं, म्हणजे नॉनव्हेज रेसिपी असेल। आता मला पण माहीत नाही ना, त्याच्यामुळे मग तुम्हाला मी असं सांगू शकत नाही। पण तेच सगळी तयारी करून ठेवते, म्हणजे नारळ वगैरे किसून ठेवलं का मग तेवढं बरं पडेल मला। कुणाला आहे घरात, म्हणजे बरेच दिवस झाले तुमच्याची रेसिपी शेअर नाही केली। म्हणजे माझी पण खूप इच्छा होते की असं वेगळं काहीतरी दाखवायचं, पण नेहमी तसं वेगळं वेगळं बनत नाही ना, कधी कधी साधं सिंपल पण जेवण असतं ना घरामध्ये। आज म्हटलं बरेच दिवस झाले आपण नॉनव्हेज रेसिपी दाखवली नाही, त्याच्यामुळे म्हटलं शेअर करूयाच आपण। चला आता मी घरात जाते आणि सगळं बाकीचं जे असेल ना थोडंफार ते करून घेते हे येईपर्यंत। नवीन घेतली बाय, मला नको कोयता। कोयत्यान नको, कुणाला दुसरीवाली बिर्याणी। आमच्याकडे मच्छी बघा आणली, आत्ता झाले कुणाला जेव्हा 5 मिनटं झाली। आणि हे बांगडे आणलेले आहेत आणि दुसरं काय आणले, कोलंबी। बघू दे, टाकू आहे। हां टाक त्याच्यात, तर तुम्हाला दाखवते आधी। आता बांगड्याची रेसिपी तुमच्याशी मी शेअर केलेली आहे। चांगली आहे कोलंबी, मोठी आहे। ते बाबू स्क्रूड्रायव्हर घ्यायचं तर बघ पटकन। सगळी वत नाही ह्याच्यावरच, साफ करायला नाही मला भेटणार बांगडे। करूया पटापट साफ। कुणावरती आहे? तुझ्यावर। बरोबर आहे का? चुकीचं बोलला तुला, गरमी होती तुला मग काय। तर आज मी ना तुमच्याशी कोलंबीची रेसिपी शेअर करते। कोलंबी मसाला मस्त असं वाटण बिटण घालून छान
बनते ही रेसिपी आणि बरेच दिवस केलेली पण नाही आहे. तर चला पटापट तयारी करून घेते आणि तुमच्याशी शेअर करते कोलंबी मसाला. तर इथे कोलंबी साफ करायची सुरुवात केलेली आहे. तुम्हाला झटपट आहे ना जरासा कोलंबी साफ करता पण दाखवते. तर कोलंबी ना अशी कवच काढून घेतल्यानंतर ना फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, कोलंबीचा आतमध्ये ना एक दोरा असतो ना, तो काढून घ्यायचा काही पण करून. हा बघा, हा काळा दोरा असतो ना तो नेहमी काढत जा. तर का हा नाही काढला ना दोरा तर पोटाला आपल्याला त्रास होतो. कोलंबीचा दोरा नक्की काढा. त्याच्यामुळे तुम्ही कोलंबी जर खात असाल ना तर ही गोष्ट नक्की करा. सालं काढून जाईल ना का त्याच्यामध्येच बघा असतो काळा काळा दिसतो, बाहेरून पण दिसतो धागा तो काढायचा. ही काळजी घ्या तुम्ही जरूर. अरे धुवायला धुवायचीच आहे. तर मच्छी बघा साफ करून झाले. कोलंबी आपली खरं म्हणतं बाहेर आहे ना चुलीवरती मला सर्व जेवण करायचं होतं, तसा मी विचार पण केलेला. पण खूप कडकडीत ऊन आहे बाहेर आणि कुणालचे बाबा नको म्हणतात की खूप त्रास होईल तुला, त्याच्यामुळे गॅसवरतीच आता सगळं जेवण करते मी. तर इथे मॅरिनेशनसाठी बघा काय काय घेतलंय. ही थोडीशी हळद घेतलेली आहे, मसाला, आलं लसूण ह्याची पेस्ट केलेली आहे आणि हा कोकमाचा आगळ आहे आणि थोडंसं मीठ. हे सर्व आपल्या गरजेप्रमाणे कमी जास्त करायचं. आता हे चांगलं असं मिक्स करून लावून घेऊया. तर कुणालचे बाबा मिक्स करतायत तोपर्यंत तुम्हाला मी वाटण दाखवते. खोबरं घेतलेलं आहे, इथे आहे आलं लसूण आणि कांदा. हे सगळं आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. आता हे जी कोलंबी आहे ना 15 मिनटं तरी ठेवायची. अशी मुरत ठेवली ना का खूप काय बरं मसाला चांगला मुरतो आपल्या मच्छीमध्ये आणि चवीला खूप चांगलं लागतं हे. त्याच्यामुळे मॅरिनेशन जर का तुम्ही नसेल करात ना तर करा तुम्ही, खूप छान लागते. बांगडे बघू दे बघा, बांगड्यांना पण असं मीठ मसाला सगळं लावून ठेवलेलं आहे. इथे बघा आता मसाला भाजायला सुरुवात केली. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, म्हणजे अर्धा चमचा बघा तेल टाकले. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचंय, लालसर एकदम करून घ्यायचं. कांदा पण एकदम लाल भाजायचा आणि खोबरं पण एकदम लाल भाजून घ्यायचं. कांदा का भाजून झालाय. आता इथे मी घेतलेलं आहे खोबरं भाजायला. आता हे पण असं लालसर हेपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं. हे बघा हे आपलं वाटण तयार झाले. आता हे आता आपण ना मिक्सरला लावून पटकन वाटून घेऊया. थंड झाल्यावरती, गरम आहे. आपण सुरुवात करतोय. कढईमध्ये टाकलंय तेल. तेल आपलं चांगलं गरम झालंय. त्यात सगळ्यात आधी टाकते कढीपत्ता आणि कांदा फोडणीसाठी. आता कांदा लाल वगैरे त्यात तिखट मसाला टाकूया. चांगलाचा रंग येईल मग लाल भडक. आता आपल्या चवीप्रमाणे टाकायचा. त्यात हे टाकते बटाटा. त्याचे बटाटे चिरून घेतलेत. आता कोलंबी कशी पटकन शिजते ना, बटाट्याला जरा टाईम लागतो की शिजायला, म्हणून जरा तेलामध्ये असे परतून घेते. नंतर हे बघा हे आपलं वाटलेलं वाटण आहे ना ते टाकते. चांगलं असं परतून घेऊया. त्यात हे 2 ते 3 कोकम टाकायचे. आता कोलंबीमध्ये कसं आगळ पण टाकलं ना त्याच्यामुळे अगोदर कमीच टाकायचं. आता ही कोलंबी टाकूया. आता हलक्या हाताने फक्त परतूया. जरा झाकण ठेवते. बघा 2 मिनटं चांगलं परतल्यावरती आता त्यात पाणी टाकूया. आता हे सगळं ना भांडी जे होते ना वाटणाचे वगैरे ते मी सगळं धुवून घेतलंय आणि तेच टाकते. आता कोलंबी काय पटकन शिजते, पण बटाटा जरा वेळ लागेल ना शिजायला, म्हणजे 5 मिनटं लागतील शिजायला. आता चवीप्रमाणे मीठ टाकते. इथे गॅस मी फास्ट केलाय. आता मॅरिनेशनमध्ये मीठ आहे त्याच्यामुळे कमी टाकायचं. आता ही कोथिंबीर टाकूया आणि आता एक 5 मिनटं शिजूया. 5 मिनटामध्ये बटाटा शिजेल आपला. त्याच्यावर ठेवते झाकण. कडू आहे का चाकून बघ. तर इथे आपली कोलंबी शिजते ना तोपर्यंत इथे सलाड बनवायला घेतलाय. म्हणजेच सलाडमध्ये आज काकडी आणि कांदा, टॅमॅटो आमच्याकडे आहेत पण कच्चे आहेत ना, टॅमॅटो थोडं हिरवट आहे. हां त्याच्यामुळे आज टॅमॅटो नाही, टॅमॅटो असतात
अजून पिकले नाही आहेत टोमॅटो. मग गॅस फास्ट करते, शिजले ती गॅस फास्ट करते. बघा झाकण काढलं मी आता. त्यात थोडासा गरम मसाला टाकते आणि थोडीशी अजून सुकवते. आपल्याला रसा पाहिजे तर रसा पण ठेवू शकतो, पण थोडंसं मला ग्रेव्ही जास्त वाटते त्याच्यामुळे जरा सुकू देत. इथे माझ्या चपात्या पण चालू आहेत. आणि ही बघा आपली भाजी सुकी तयार झालेली आहे. अशी जरा सुकी केली. आणि हे बघा हे असं आपलं आजचं जेवण आहे. हे बांगड्याचं तिखलं, ही आपली कोलंबीची भाजी म्हणजेच कोलंबी मसाला, बांगडा फ्राय आहे, सलाड आहे, चपाती आणि भात आणि जोडीला थोडासा लिंबू. हे घ्या. कुणाला खाल्ला ना तरी खाल्ला. मग कशी वाटली भाजी आजची? चांगली आहे. एक नंबर झालं. चांगली झाली ना. हॉटेलची डिश पण फेल आहे आजच्या डिशला माझ्या. ते हे बांगड्याचं तिखलं कसं झालंय? चाकलं नाही, चाकतो ते. मच्छी फ्राय सगळी टेस्ट करून घेऊन सांगा ना. कुणाला तू खाल्लं? तिखट आहे. जेवा चला जेवा. ह्यांना आता जेवू दे जरा आरामात. आणि आता दुपारचे का संध्याकाळचे संध्याकाळचे 4 वाजायला आलेत. दुपारी सर्व किचन वगैरे आवरेपर्यंत 3 वाजले. भरपूर आज पसारा होता किचनमध्ये. आणि पाठीमागे बघा काम चालू आहे. थोडा वेळ आराम केला कुणालच्या बाबांनी आणि कुणालनी आणि पुन्हा त्यांचं काम चालू झालं आहे. आणि मुलं पण बघा दिसतील तुम्हाला. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसं वाटला आजचा व्हिडिओ तर कमेंट करून जरूर सांगा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून जरूर सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.